बसलो तू दोन मिनिटं एक मॅगी कोणती मॅगी? ही व्हेजिटेबल मॅगी आहे, व्हेजिटेबल चीज बनवतो. ऑनियन टोमॅटो कॅप्सिकम कॅरेट घातलं आणि त्यातनी आपण मॅगी, मॅगी मसाला, हे आपले एक्स्ट्रा मसाले, जीरा पावडर, चाट मसाला, थोडीशी स्पायसी, थोडी कोथिंबीर, 1 glass of water, little bit soya sauce, and 1 packet of extra Maggi masala. Okay. किती वेळ लागतो याला? 5 minutes. हाय फ्लेम वर ठेवले ना हे? हो. थोडं पाणी ऍड केलं. भाई साहब ये क्या SPDP? सेव पुरी दही पुरी. सेव पूरी दही पूरी. बरगडा पाटी सेम आहे ना? हां, बरगडा पाटी रगड्यामध्ये काय काय घालता तुम्ही? रगडा पॅटीस मध्ये का? त्या रगड्यामध्ये काही नसतं ना? नाही, रगडा फक्त बॉईल असतं ते. आणि ह्याच्यामध्ये पण बटाटाच असतो ना? हां, फक्त बॉईल बटाटा आणि जिरा असतो. हो. मीठ मीठ नाही असतं. मीठ पण नाही घालत का तुम्ही? वरून मग वरून ते आपलं Baru ada